हरे कृष्ण सर्वांना. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण वाचनाला सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या दुसऱ्या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात केली होती. आपल्या दुसऱ्या अध्यायाचं नाव होतं गर्भस्थ भगवान श्रीकृष्णांचे देवतांद्वारे स्तवन. तर उर्वरित वाचनाला सुरुवात करूया. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अशा प्रसंगी भगवान ब्रह्मदेव आणि भगवान शिव हे नारद प्रमुख ऋषींसमवेत आणि इतर अनेक देवतांबरोबर अदृश्यपणे कंसाच्या स्थानी उपस्थित झाले. त्यांनी भक्तांना अतिशय तृप्त करणाऱ्या आणि त्यांच्या समग्र इच्छांची पूर्ती करवून देणाऱ्या निवडक स्तोत्रांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची स्तुती करावयाला सुरुवात केली. त्यांनी भगवंत सत्याने आपल्या वचनांचे पालन करणारे आहेत असे म्हणून प्रथम भगवंतांचा जय जयकार केला. भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण साधू जनांचे संरक्षण आणि दुष्कृती जनांचा नाश करण्याकरिता अवतीर्ण होतात. हे त्यांनी दिलेले वचन आहे. या वचनाची पूर्ती करण्याकरिताच भगवंतांनी देवकीच्या गर्भात निवास ग्रहण केलेला आहे हे देवता समजू शकल्या. भगवंत त्यांचे अवतार कार्य पूर्ण करण्यासाठी अवतरित होत होते. त्यामुळे देवता आनंदात होत्या आणि त्यांनी भगवंतांना सत्यम परमसत्य म्हणून संबोधित केले. प्रत्येक जण सत्याच्या शोधात आहे. हा जीवनाचा तत्विक मार्ग आहे. देवता सूचना देतात की श्रीकृष्ण परमसत्य आहेत. पूर्ण कृष्ण भावनेद्वारेच परमसत्याची प्राप्ती होऊ शकते. सापेक्ष सत्य त्रिकाल बाधित सत्य नाही. काळाचे भूत भविष्य वर्तमान असे 3 विभाग आहेत. श्रीकृष्ण भूत वर्तमान भविष्य अशा तिन्ही काळात सदैव सत्यच आहेत. भौतिक जगातील प्रत्येक गोष्ट परम कालतत्वाद्वारा भूत वर्तमान भविष्य यांनी नियंत्रित आहे. परंतु या सृष्टीपूर्वी श्रीकृष्ण अस्तित्वात होते. जेव्हा सृष्टी निर्माण होते तेव्हा सर्व काही श्रीकृष्णांठायी अधिष्ठित असते आणि जेव्हा ही सृष्टी संपेल तेव्हा श्रीकृष्णच राहतील. म्हणून कोणत्याही स्थितीत ते परमसत्य आहेत. या भौतिक जगात जर काही सत्य म्हणून असेल तर ते परमसत्यापासून श्रीकृष्णांपासूनच प्रकाशित आहे. या जगात ऐश्वर्य म्हणून जे काही आहे त्याचे कारण श्रीकृष्णच आहेत. या जगात जी कीर्ती म्हणून आहे त्या कीर्तीचे कारण श्रीकृष्णच आहेत.
या भौतिक जगात सामर्थ्य म्हणून जे आहे त्याचे कारण श्रीकृष्णच आहे. या भौतिक जगात ज्ञान शिक्षण म्हणून जे आहे त्या ज्ञानाचे शिक्षणाचे कारण श्रीकृष्णच आहे. कारण या कारणाने श्रीकृष्ण अखिल सापेक्ष सत्यांचे उगम आहेत. हे जग 5 प्रमुख तत्वांनी बनलेले आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि अग्नी सॉरी आकाश या आणि इतर अशा तत्वांची निर्मिती श्रीकृष्णांपासूनच होते. भौतिकवादी शास्त्रज्ञ या प्राथमिक 5 तत्वांचा भौतिक सृजनाचे कारण म्हणून स्वीकार करतात. परंतु स्थूल स्वरूपातील आणि सूक्ष्म स्वरूपातील तत्वे श्रीकृष्णांनी निर्माण केलेली आहेत. या भौतिक जगात कर्म संघर्ष करणारे प्राणी मात्र देखील श्रीकृष्णांच्या तटस्थ शक्तीचे उत्पादन आहे. भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात हे स्पष्ट करण्यात आले आहे की अखिल सृष्टी श्रीकृष्णांच्या श्रेष्ठ आणि कनिष्ठ शक्तींचे संमिश्रण आहे. प्राणी मात्र हे श्रेष्ठ शक्ती आहेत, तर जड भौतिक तत्वे त्यांची कनिष्ठ शक्ती आहे. आपल्या अव्यक्त स्वरूपात सर्व गोष्टी श्रीकृष्णातच सामावतात. भौतिक सृजनाविषयी विश्लेषणात्मक अभ्यास संदर्भाने देवता पूर्ण पुरुषोत्तमाच्या परमरूपाची सादर प्रार्थना करू लागल्या. हे भौतिक सृजन काय आहे? हे एका वृक्षासमान आहे. वृक्ष जमिनीवर उभा असतो. अगदी त्याचप्रमाणे भौतिक सृजन रूपी वृक्ष भौतिक प्रकृतीच्या पृष्ठावर उभा असतो. या भौतिक सृजनाची सृष्टी तुलना एका झाडाशी का करण्यात येते? तर समयानुसार वृक्ष तोडला जातो. वृक्ष याचा अर्थच असा की जो कधी काळी तोडला जाईल. अर्थात या भौतिक सृजनात्मक वृक्षाला आत्यंतिक सत्य म्हणून स्वीकारले जाऊ शकत नाही. भौतिक सृष्टीवर काळाचा प्रभाव आहे, परंतु श्रीकृष्णांचे शरीर विग्रह शाश्वत आहे. ते सृष्टीपूर्वी होते. भौतिक सृष्टी चालू आहे केव्हा तेव्हाही ते आहेतच आणि भौतिक सृष्टीचा ऱ्हास झाल्यावरही ते राहतील. कठोपनिषदात सुद्धा या भौतिक प्रकृती रूपी भूमीवर उभ्या असलेल्या भौतिक सृजनरूपी वृक्षाचे उदाहरण देते. या वृक्षाची सुख आणि दुःख अशी 2 फळे आहेत. जे शरीररूपी वृक्षावर निवास करतात ते 2 प्रकारचे पक्षी आहेत. एक पक्षी श्रीकृष्णांचे एकदेशीय स्वरूप म्हणून जो परमात्मा आहे तो आणि दुसरा जीव. जीव या भौतिक सृष्टीरूपी वृक्षाची फळे भक्षण करीत असतो. कधी तो आनंदरूपी फळे भक्षण करतो, तर कधी दुःखरूपी फळे भक्षण करतो. दुसरा पक्षी मात्र आनंद किंवा दुःख या स्वरूपातील कोणतेही फळ भक्षण करण्यास उत्सुक नसतो, कारण तो आत्मतृप्त असा आहे. कठोपनिषद पुढे सांगते की शरीररूपी वृक्षावरील एक पक्षी तर फळे खात असतो आणि दुसरा पक्षी केवळ द्रष्टा म्हणून राहतो. उपरोक्त वृक्षाची मुळे 3 दिशांना पसरलेली आहेत असे म्हटले आहे. याचा अर्थ असा की रज, तम, सत्व मनुष्यांना हे भौतिक जग अनेक कारणातून निर्माण झाल्यासारखे दिसते. एक मिनिट हा. इथे 20वा पेज दिसत नाहीये. मी 1 मिनिट पुस्तक ओपन करते. ओके, याच्या पुढचं इथे नाहीये. मी पुस्तकातून वाचते मग त्याच्या पुढचं. रज, सत्व, तम या गुणांच्या संगतीने नाही, 1 मिनिट, हा पण नाहीये. याचा अर्थ असा की
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नसेल ते तुमच्या पुस्तकातनच वाचा की. तेच मी पुस्तकातनच वाचते म्हणते, तेच पेज होते इथे थोडस. हा, मिळालं. चालेल, मी पुस्तकातून वाचते पुढचं आता. कठोपनिषद पुढे सांगते की शरीर रूपी वृक्षावरील एक पक्षी तर फळ खात असतो आणि दुसरा पक्षी केवळ द्रष्टा म्हणून राहतो. उपरोक्त वृक्षाची मुळे 3 दिशांना पसरलेली आहेत असे म्हटले जाते. याचा अर्थ असा की रजतमसत्व हे प्रकृतीचे 3 गुण वृक्षाची मुळे आहेत. ज्याप्रमाणे वृक्षाची मुळे सर्वत्र पसरतात, त्याचप्रमाणे प्रकृतीच्या सत्व रजतम या गुणांच्या संगतीने मनुष्य आपल्या भौतिक अस्तित्वाचा काळ अधिकाधिक वाढवितो. फळाच्या चवीचे 4 प्रकार आहेत: धर्म, अर्थ, काम, मोक्ष. प्रकृतीच्या 3 गुणांनी वेगवेगळ्या संबंधानुसार जी वेगवेगळ्या प्रकारची धार्मिकता, वेगवेगळ्या प्रकारचा आर्थिक विकास, वेगवेगळ्या प्रकारचा विषयभोग आणि वेगवेगळ्या प्रकारची मुक्ती यांची चव चाखतो. वस्तुतः सर्व प्रकारचे भौतिक कर्म तमोगुणातच संपन्न होत असते. परंतु गुण 3 असल्याने तमोगुण कधीही सत्वगुण अथवा रजोगुण यांनी आवृत्त असतो इतकेच. या भौतिक फळाची चव 5 इंद्रियांद्वारे चाखली जाते. ज्ञान प्राप्त करण्यासाठी जी 5 इंद्रिय आहेत तीच शोक, भ्रम, दौर्बल्य, मृत्यू, क्षुधा आणि तृष्णा या 6 दोषांच्या माराने आक्रांत आहेत. हे भौतिक शरीर अथवा भौतिक सृजन त्वचा, स्नायू, मांस, मज्जा, अस्थि, चरबी, वीर्य अशा 7 पदार्थांनी आच्छादलेले आहे. या वृक्षाच्या पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार अशा 8 फांद्या आहेत. या शरीराची 2 डोळे, 2 नासिका, 2 कान, 1 तोंड, 1 जननेंद्रिय, 1 मलोत्सर्गद्वार अशी 9 द्वारे आहेत. तसेच या शरीरात संचलित असणारे प्राण, अपान, व्यान, उदान, समान इत्यादी वायू आहेत. वर स्पष्ट केल्याप्रमाणे या वृक्षावर बसलेले 2 पक्षी म्हणजे जीव आणि परमात्मा रूपी भगवंत हे होत. येथे भौतिक सृजनाचे मूळ कारण भगवंत असल्याचे वर्णन करण्यात आले आहे. भगवान स्वतःचा इतर रूपात विस्तार करून प्राकृतिक त्रिगुणांवर अधिपत्य करतात. श्री विष्णू सत्वगुणांचे, ब्रह्मदेव रजोगुणांचे आणि शिव तमोगुणांचे अधिकारी आहेत. ब्रह्मदेव रजोगुणाद्वारे या भौतिक सृष्टीची रचना करतात. भगवान श्री विष्णू सत्वगुणाद्वारे या सृष्टीचे पालन करतात आणि भगवान शिव तमोगुणाद्वारे या सृष्टीचा संहार करतात. अखिल सृजन अंततः भगवंतांमध्येच आश्रय घेते. तेच उत्पत्ती, स्थिती आणि लय करणारे आहेत. तेव्हा संपूर्ण भौतिक सृष्टीचा ऱ्हास होतो. तेव्हा भगवंतांची शक्ती म्हणून सूक्ष्म रूपात ती परम भगवंतांच्या देहात आश्रय घेते. देवतांनी प्रार्थना केली, वर्तमान समयी परम भगवान श्रीकृष्ण या सृष्टीचे पालन करण्याकरिताच अवतीर्ण होत आहेत. वस्तुतः परमकारण एकच आहे, परंतु प्रकृतीच्या 3 गुणांनी भ्रमित होऊन मूढ मनुष्यांना हे भौतिक जग प्रत्येक कारणातून निर्माण झाल्यासारखे दिसते. विवेकी पुरुष पाहू शकतात की श्रीकृष्ण हेच सर्व कारणांचे कारण आहेत. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे, सर्व कारण कारणम. श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान हेच सर्व कारणांचे कारण आहेत. ब्रह्मदेव हे सृष्टी रचना करणारे त्यांचे केवळ एक प्रतिनिधी आहेत. विष्णू पालन करण्यासाठी श्रीकृष्णांचे अंश विस्तार आहेत आणि भगवान शिव संहारार्थ श्रीकृष्णांचे एक रूप आहेत. प्रिय प्रभू, देवतांनी प्रार्थना केली, तुमचे शाश्वत रूप समजणे अतिशय कठीण आहे. सामान्य जन तुमचे वास्तविक रूप जाणण्यास अपात्र आहेत. म्हणूनच आपण आपले मूळ शाश्वत रूप प्रदर्शित करण्यासाठी स्वतःच अवतरित होत आहात. लोक आपल्या वेगवेगळ्या अंतरांविषयी केवळ अल्पज्ञानच प्राप्त करू शकतात, परंतु द्विभुजधारी आणि मानवांमध्ये अगदी त्यांच्यापैकी असल्याप्रमाणे विहार करणारे शाश्वत श्रीकृष्ण रूप पाहून मनुष्य ते समजण्याच्या बाबतीत कोड्यात पडतात. आपले हे मूळ रूप आपल्या भक्तांकरिता
दिव्यानंदाची सातत्याने वृद्धी करणारे आहे, परंतु अभक्तांना फारच भयावह आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे, श्रीकृष्ण साधूंना खूपच आनंद देणारे आहेत, परित्राणाय साधूना. परंतु अभक्तांना हे रूप फारच भयावह आहे, कारण श्रीकृष्ण असुरांचा विनाश करण्यासाठीही अवतरतात. अर्थात ते भक्तांना आनंद देणारे आहेत, त्याच वेळी असुरांना भयावह आहेत. प्रिय कमलनयन प्रभो, आपण विशुद्ध सत्वाचे उगम आहात. असे अनेक महर्षी आहेत की जे समाधीस्थ अवस्थेत किंवा आपल्या चरणांचे दिव्य ध्यान करून आणि आपल्या विचारात पूर्ण तल्लीन होऊन भौतिक स्वभावाने निर्माण केलेला अज्ञानरूपी अंधकाराचा अफाट समुद्र गोखुराच्या चिन्हातील जलाप्रमाणे सहजगत्या तरून जातात. समाधीचा हेतू हा आहे की मन क्रमशः पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांवर एकाग्र करणे. केवळ भगवंतांच्या चरणकमळांचे ध्यान करून थोर ऋषी भौतिक अस्तित्वरूपी अथांग समुद्र विनासायास पार करतात. हे द्युमन स्वयंप्रकाशित, ज्या थोर साधू संतांनी आपल्या चरणकमळरूपी दिव्य नौकेच्या सहाय्याने अज्ञानरूपी समुद्र पार केलेला आहे, त्यांनी ती नौका बरोबर नेलेली नाही. ती या तीरावर अजूनही स्थित आहे. जेव्हा कोणी नदी पार करण्याकरिता नौका वापरतो, तेव्हा ती नदीच्या एका तीरावरून दुसऱ्या तीराकडे जाते आणि मग जेव्हा तो आपल्या गंतव्याला पोहोचतो, तेव्हा ती नौका अजूनही नदी पार राहिलेल्या लोकांसाठी कशी उपलब्ध असू शकते? या समस्येच्या निवारणार्थ देवता आपल्या प्रार्थनेत म्हणतात की नौका बरोबर नेलेली नाही. नदीच्या अलीकडील तीरावर अजूनही शिल्लक राहिलेले भगवत भक्त या भौतिक प्रकृतीरूपी समुद्राला पार करण्यास पात्र आहेत. कारण विशुद्ध भक्त जेव्हा पैलतीरी जातात, तेव्हा ते नौकेला आपल्या बरोबर घेऊन जात नाही. जेव्हा कोणी नौकेकडे जातो, तेव्हा अज्ञानरूपी घोर समुद्र आकुंचित होऊन गोखूर चिन्हातील जला इतका लहान बनतो. म्हणून भक्तांना नौका पैलतीरावर घेऊन जाण्याची आवश्यकता नसते. ते तात्काळ समुद्र पार करून जातात. थोर साधू संत बद्ध जीवांविषयी दयाळू असतात, म्हणून नौका अद्यापि भगवत चरणांची नांगरलेली आहे. कोणी कधीही त्यांच्या चरणांचे चिंतन करू शकतो आणि त्या योगे भौतिक अस्तित्वरूपी अथांग सागर पार करू शकतो. समाधी म्हणजे भगवंतांच्या चरणकमळांचे एकाग्र चिंतन. चरणकमळ भगवंतांचा संकेत करतात. जे निराकारवादी आहेत त्यांना भगवंतांच्या चरणकमळांचा बोधच होत नाही आणि म्हणून त्यांच्या चिंतनाचा विषय हा निराकार असा असतो. देवता याबाबत अनुभवी निर्णय वर्तवितात. जे शून्यावर किंवा निराकार ध्यान करण्यात स्वारस्य घेतात ते अज्ञानरूपी समुद्र पार करू शकत नाहीत. असे लोक केवळ स्वतःला आपण मुक्त झालो आहोत असे मानतात. हे कमलनयन प्रभो, त्यांचे ज्ञानच प्रदूषित आहे, कारण आपल्या चरणकमळांचे ध्यान करण्यात ते अयशस्वी झाले आहेत. अशा उपेक्षात्मक प्रकृतीमुळे निराकारवादी जरी अव्यक्त साक्षात्काराच्या स्तरापर्यंत उन्नत झाले तरी ते बद्ध जीवाच्या भौतिक मार्गावर पतित होतात. निराकारवादी कठोर त्याग, तपस्यादी साधनोपरांत ब्रह्मज्योतीत किंवा ब्रह्माच्या निराकार अस्तित्वात स्वतःला विलीन करतात. परंतु त्यांची मने भौतिक प्रदूषणांपासून मुक्त नसतात. त्यांनी केवळ भौतिक विचारसरणीचा त्याग केलेला असतो. त्याचा अर्थ ते मुक्त झाले आहेत असा होत नाही. अशा रीतीने ते पतित होतात. भगवद्गीतेत म्हटले आहे की निराकारवाद्यांना आत्यंतिक ध्येय प्राप्तीमध्ये अपार क्लेश सोसावे लागतात. श्रीमद भागवताच्या प्रारंभी असेही म्हटले आहे की भगवंतांच्या प्रेममयी सेवेशिवाय कोणीही फलासक्त कर्मबंधनातून मुक्त होत नाही. याबाबत भगवान श्रीकृष्णांचे गीतेत कथन आहे आणि श्रीमद भागवत महर्षी नारदांचे कथन आहे. तसेच येथे सुद्धा देवता त्याला अनुमोदन देतात. भगवत भक्ती मार्गाचा पुरस्कार ज्यांनी केलेला नाही त्यांच्या बाबतीत असे समजते की ज्ञानाच्या आत्यंतिक हेतूविषयी त्यांना जाणीवच नाही.
आणि म्हणून त्यांच्या कृपेपासून ते दूर आहे, आपल्या कृपेपासून ते दूर आहेत. परमेश्वराला निराकार समजणारे लोक स्वतःला मुक्त झाल्याचे केवळ मानतात, परंतु वस्तुतः भगवंतांच्या रूपाविषयी त्यांना कोणताही प्रेमभाव असत नाही. त्यांचे असे म्हणणे असते की श्रीकृष्ण जेव्हा धर्तीवर अवतरतात तेव्हा ते भौतिक शरीर धारण करतात, म्हणून ते श्रीकृष्णांच्या दिव्य रूपाचा अवहेर करतात. भगवद्गीतेतही हेच सांगितलेले आहे. अविजानंती माम मूढः. भौतिक कामवासनेवर विजय प्राप्त करून पुढे मुक्तीच्या बिंदूपर्यंत जाऊन देखील निराकारवाद्यांचे पतन होते. ज्ञान व्हावे म्हणून केवळ प्रत्येक गोष्ट जाणण्याचा ते प्रयास करतात, परंतु भगवत भक्तीचा स्वीकार करीत नाहीत आणि म्हणून त्यांना इच्छित पूर्णत्व प्राप्त होत नाही. त्यांनी उठविलेले क्लेश हीच त्यांची मिळकत. भगवद्गीतेत असे स्पष्ट म्हटले आहे की ब्रह्मानुभूती ही सर्व काही नव्हे. ब्रह्मानुभूतीमुळे आसक्तीरहित आनंद व मनःशांती मिळण्यात मदत होईल, परंतु या स्थितीनंतर भक्तिमय सेवेचा स्वीकार करणे आवश्यक आहे. ब्रह्म साक्षात्काराच्या स्तरावर उत्पन्न झाल्यावर जो भगवंतांच्या प्रेममयी सेवेत म्हणजेच भक्तीत संलग्न होतो, त्याला भगवंतांच्या संगतीत शाश्वत निवास करण्यासाठी भगवंतांच्या दिव्य राज्यात प्रवेश मिळतो. हा भक्तीचा परिणाम जे भगवत भक्त आहेत त्यांचे निराकारवाद्यांप्रमाणे कधीही पतन होत नाही. यदा कदाचित भक्ती मार्गातून भक्ताचे पतन झाले तरी आपल्या प्रभूंशी त्यांची स्नेहासक्ती असतेच. भक्ती मार्गावर त्यांच्या समोर अनेक प्रकारचे अडथळे येतीलही, परंतु ते सहजपणे कोणतेही भय न बाळगता त्यांच्यावर मात करतात. त्यांच्या शरणागतीमुळे श्रीकृष्ण आपले नेहमीच संरक्षण करतीलच याची त्यांना खात्री असते. भगवंतांनी भगवद्गीतेत वचन दिलेले आहे, न मे भक्तः प्रणश्यति. माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. प्रिय प्रभो, या भौतिक जगातील अखिल प्राणी मात्रांच्या कल्याणार्थ आपण आपल्या मूळ शाश्वत मंगलमय विशुद्ध रूपात अवतीर्ण झाला आहात. आपल्या अवतरित होण्यामुळे त्यांना मोठी संधी मिळेल. हे आता अगदी सहजरित्या आपले रूप आणि स्वरूप जाणू शकतात. ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासी या चारही आश्रमातील सर्वच व्यक्ती आपल्या अवतरणाचा लाभ घेऊ शकतात. प्रिय प्रभो, हे लक्ष्मीपती, आपल्या सेवेला लागलेले भक्त निराकार वाद्यांप्रमाणे उन्नत स्तरावरून पतित होत नाहीत. आपल्या संरक्षणामुळे मुक्तीपथावर सतत संकटे उपस्थित करणाऱ्या मायेच्या अनेक मोठमोठ्या हस्तकांच्या माथ्यावर पाय देऊन त्यांना पायाखाली घालण्यात भक्त समर्थ होतात. प्रिय भगवंता, आपण प्राणी मात्रांच्या कल्याणासाठी आपल्या दिव्य रूपात अवतीर्ण होता, त्यामुळे ते आपले दर्शन करू शकतात आणि वेदांचे अनुष्ठान, योग, ध्यान, शास्त्रोक्त भक्ती यांद्वारा आपल्याला पूजेच्या भेटी अर्पण करू शकतात. प्रिय प्रभो, जर आपण आपल्या आनंदमय व ज्ञानमय अशा स्वस्थितीविषयी सर्व प्रकारच्या अज्ञानी तर्कांचे उन्मूलन करणाऱ्या शाश्वत दिव्य रूपात अवतरित झाला नाही, तर सर्व लोक प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली आपल्याविषयी तर्कच करत राहतील. श्रीकृष्णांचा अवतार हा भगवंतांच्या सर्व काल्पनिक मूर्ती प्रथेला उत्तर आहे. प्रत्येक जण आपल्या प्रकृतीनुसार, गुणानुसार तम, रज, सत्व परमेश्वराच्या रूपाची चुकीची कल्पना करीत असतो. ब्रह्मसंहितेत भगवंत पुराण पुरुष असल्याचे म्हटले आहे, म्हणून विशिष्ट धर्माचे अनुयायी भगवंत अतिशय वृद्ध असला पाहिजे अशी कल्पना करतात आणि म्हणून ते भगवंतांचे रूप एखाद्या खूपच वृद्ध मनुष्याप्रमाणे चित्रित करतात. परंतु त्याच ब्रह्मसंहितेत त्याचा पर्याय दिला आहे. जरी भगवंत सर्व जीवात सर्वात पुरातन आहेत, तरी त्यांचे नवयौवनपूर्ण शाश्वत रूप आहे. या संदर्भात श्रीमद भागवतात वापरलेले तंतोतंत शब्द विज्ञानम, अज्ञानभिद, अपमार्जनम हे आहेत. विज्ञानम म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे दिव्य ज्ञान. विज्ञानमचा अर्थ अनुभवी ज्ञान असाही होतो. दिव्य ज्ञान गुरु शिष्य परंपरेच्या अवरोह पद्धतीने स्वीकारायच हवे.
उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे ब्रह्मदेव ब्रह्मसंहिता श्रीकृष्णांचे ज्ञान प्रस्तुत करतात, त्याचप्रमाणे ब्रह्मसंहिता हे ब्रह्मदेवांच्या दिव्य अनुभवातून साक्षात्कार झालेले विज्ञान आहे आणि त्यातून त्यांनी श्रीकृष्णांचे दिव्य धामातील रूप आणि त्यांच्या अज्ञानजन्य तर्कांचे खंडणे करणारे दिव्य रूप आणि त्यांच्या लीला प्रस्तुत केल्या आहेत. अज्ञानभिद अपमार्जनम म्हणजे सर्व प्रकारच्या अज्ञानजन्य तर्कांचे खंडन करणारे ज्ञान. अज्ञानातून लोक भगवंतांच्या रूपाच्या वेगवेगळ्या कल्पना करतात. त्यांच्या वेगवेगळ्या कल्पनानुसार कधी भगवंतांचे रूप असते तर कधी नसते. परंतु ब्रह्मसंहितेत श्रीकृष्णांचे प्रस्तुतीकरण विज्ञान आहे, शास्त्रीय आहे. ब्रह्मदेवांनी अनुभूत केलेले ते साक्षात्कारी ज्ञान असून भगवान चैतन्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. त्यात कोणत्याही संशय नाही. तर आपण इथे थांबूया आणि उर्वरित वाचन आपण उद्या करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो